म्हणजे महाराष्ट्राला त्याची लाज वाटावी अशा घटना दुर्दैवानं घडतायत आणि ते अजूनही चालू आहे. नाही, बीडच्या बाबतीत खूपच काळजीच्या गोष्टी वाटतायत. सातत्यानं काही घटना तर दुर्दैवी घडलेल्या आहेत, अत्यंत दुर्दैवी. म्हणजे महाराष्ट्राला त्याची लाज वाटावी अशा घटना दुर्दैवानं घडतायत आणि ते अजूनही चालू आहे. आणि मग म्हणून आता पालकमंत्र्यांना कदाचित वेळ आहे की नाही तिथे पाहण्याकरता हा प्रश्न निर्माण झालाय. सरकार काय करतं हा मोठा प्रश्न आहे. काळजीच्या गोष्टी आहे की आणि बीडचा संसर्ग हा ना इतर जिल्ह्यात जाऊ अशी काळजी, कारण ज्या पद्धतीचं राजकारण आता सध्या सुरू आहे त्यामुळे असा संसर्ग जर वाढत गेला तर या राज्याचं होणार काय आणि देशाचं होणार काय ही काळजी वाटून जाते. एकीकडे अजित पवार म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गुन्हेगारांना प्रवेश नाही, पण नांदेडमध्ये गँगस्टरला प्रवेश दिला जातो. कालच एका मतदारसंघात प्रवेश दिला. नाही तर आता त्याचं विश्लेषण तुम्ही केलं पाहिजे. मीडिया याच्याकरताच असतो, जे सत्य आहे ते बाहेर आणण्याकरता. जे सत्य असेल ते बाहेर आणा तुम्ही.